आज शनिवार ना मैं तुम येईल मगिरी मकवारा हुडगासे उच्चपळे आता मी येऊन दलमो तुगल काणीचे खजाने ओपन करी एक काणी बाहेर हाड पडया हा चलिए बॉडी बुद्धंती कसं नाव काणीच फॅक्टरी दवरलवे ಹೊಳೆಮಾ तू काणी सांगत म्हण गोतस नवे सांग ಹೊಳೆಮಾ शनिवार नवे आमगेल म्हणके मस्त चरडू तुगल काणी ऐकूचक रक्कून बसलींती प्लीज ಹೊಳೆಮಾ सांग दायता बा काणी सांगता तक्क सदव का कोणती काणी सांगते हा एक काणी सांगता एक गावांतू एकले भीमप्पा म्हणसेल खे तक्का 4 जण चढू हो 4 जण चढू काणी में तसदरे सीधा तू चरी पुतल विषय का येऊन सोडी डायरेक्ट विषय का या होलेमा काय कसं लागतशी सांगतो गो म्हणी एक एक चढवल विषय सांगता नव्हे आमक कोळक कमु गो हे पूरा काणी तो असिलेंची 2 जण असो 3 जण असो 4 जण असो कितले असंती सर्वेच पूरा दड्डा नावे जोरावरीची अशी कसंपुणी असता लास्ट टेस्ट पडे तो भारी चांग तो किती की ओटो लास्ट टेस्ट पडे त्यांनी भारी चांग नावे बुद्धंतो अशी असलेच असे तसदानो वरलेल प्रसोनो लास्ट चल विषय का डायरेक्ट डाऊन येऊ होळे मामन सांगेल हावे हो करेक्ट गोमणी वई वई पुरा काणी तो लास्टच कोण असतात पडे त्यांनी केलेले काम सक्सेस दवचे करेक्ट तुमगेल पुरा रब्बे येती आत ಹೊಳೆम कसन सांगत म्हण ऐकूया हा दल नवे तुमगेल पंचाधिक हे काणी तो 4 जण असत वई दलरी कोणे बुद्ध अंत नाती चरी जन दड्ड मात्र नाही सोंबेरी तनी एक काम करनती खाऊचे जेऊचे भोंचे इतलेची बापू सो भीमापस नवे ताणे गोल हडचे ताण पाप कष्टारी ते कसं म्हणतात का गद्दनी असत पडे तई ताण मस्त काम कोरनु तई तरकारी धान्य ते हे प्रवोनु मगे ते कटाव कोरनु विक्कुनु ते दुडवंतु जीवन कोरचे ताण बाहेरी कोरका घरा येऊनु रंदा पै कोरका इत्याक म्हणरी ताक बायल नासिली बायल हे चरडू सानस्तना मोन गेलेलिंती तशिदावनु पूरा काम ताणे कोरका हे चरडू होडदलर समेत बापसू केद्दी सहाय करना सिलिंती तो चरडू अंक बुद्धी सांगता मारता उपास घालता कसो केलवी चरडू बुद्धी सिक्कनाती म्हणते चरडू अंची केरळली कुडले हे भीमापल मन करगता वत्तनी तंक मोग करता तंक उच्च जोचे देऊन सोडता तंक गम्मत दत्ता बापसून चिक्की ताळ कळlu कुडले रडचे सुर करता ती हेंची दत्त असता अशीची दिसोत्ता हो भीमप्ಪ म्हणता दत्त असता ಕಡೆಗೆ ಚರಡುವ ಪ್ರಾಯ ಎತ್ತತಿ ಪ್ರಾಯವನ್ನು ಹೊಡೊಡ್ಡು ದಲ್ಮೆ ಇಷ್ಟತಿ ಇತ್ಲೆ ದಲರಿ ತನ್ನಿ ಕಸನೇ ಕಾಮ್ करनती तिथले सोमारी धावणे नसतती तंक चल्ली वरे दिवच्या कोणी ऐकनती असल सोमारींक कोण चल्ली दितात नवे अशी दत्त असताना एक दिसू त्या भीमप्पाक हुशार नाशी दत्ता तर भारी मंतर धावून असते नवे तक्क हुशार नाशी दत्ता आणि तक कळता आपण ಒಗ್ಗಿ ಮರ್ತಾ ಮಸ್ತ್ ದಿಸ್ ವಂಚನ ಮುನು तो चरी चढवंक आपण सांगता पळयती मिगेल दीस दाय कैले आणि हा चढ काळ वंचना तुमके गुट्ट सांगका कोण हे ऐकून तद्मणके चलतात पळे त्यांनी श्रीमंत दत्तती कोण ऐकतती म्हण सांगता तेदना सक्कड जन हाव मग सांग म्हणून गलाट करतती तेदना तो भीमप्पा म्हणता हे काम करती चरी जने ऐका येती कोण चढ काम करत पळे तंक ते मिळता म्हणता तेदना वरलेल चढवंक भारी आश्चर्य जाता कसं नश्य पुरो म्हणून कसं म्हण सांग म्हणता ती त्या कसने ना हाव आमगेल गद्देंतू एक हे निधी दवरला निधी म्हणरी तंत मस्त पुरा ಬಂಗಾರ ದುಡ್ಡು ಪೂರ ಅಸ ते कोण घेतात पळे त्यांनी श्रीमंत दत्तती ना म्हणदले तुम्ही चरी जने वांटून घेवी येता मात्र त्या खई दवरला म्हणून मका तुडगास येताना तुम्ही सान असताना हाव ते दवरलेले आता खई दवरला म्हणून मका उडगास येताना तुम्ही पूर्ती गद्द पुरा ಕೊಂಡೂನು मुळांतू मळरी मुळावरेक ಕೊಂಡೂन गेलेरी ते निधी मेळचा पूर कोणाक मेळतं म्हणून पळे येती म्हण सांगता हे ऐकून ते चढवंग सर्वेर गाबरी दत्ता अय्यो निधी मेळका म्हणल्यार आमी इतले पुरा काम करकावे ಕೊಂಡುಕವೆ हे पुरा आमच्यान साथ दिवे म्हण
आलोचन करतती तंतु एकले म्हणता वई आमका निधी मेळका मुखारी जीवन सुखद असका म्हणरी इतले पुरा काम करकतीची म्हणून हे ऐकून भीमप्पाक बितरी खुशी जाता तो म्हणता वई वई तुम्ही आता थोडे काळ खंडूच्यानी काम केलं म्हणरी जीवन पूर्ती गम्मत करून शेत म्हण सांगता तशीच थोड्या वेळान तू भीमप्पा देवाला गोत्ता चढुवा सुमार टाइम रडतती मागीर कसं करचे तानी काम करकतीची तांगले दीस वचका नवे मागीर एकलं रांदप करता एकलं घर कोयर कच पुसूच करता एकलं अंगल उंबळता अश पुरा कोण घेऊन मागीर अनेकले कसं करता तू बरी 3 जणांना मात्र सांगले तरी चल सांगितलं ना मू अयो मारया तुका पूर्ती डिटेली सांगकावे तो अनेकलो ऐदम गसित म्हणला का ज्या नोणी पळारी तू हे वचून काम करी हाँ तुमको मत दिवलं चनज मळल नवे सॉरी ಹೊಳೆಮ್ಮ काणी मुकर्सी अशी त्याच्या चरडुवा घरा काम पुरा करून घेऊन मागिरी गद्द खुंडच काम सुरू करतती प्रति दिवस खुंडितती सगळं जाग पुरा खुंडितती दीदी मात्र मेळना आमक तेदना मस्त कोप येता अण्णन पट्टी सांगले आम्ही इतले दिवस कसने काम करनी तकाची अण्णा कोप येऊन आमक अशी मळलेली दिसता म्हणून त्यांनी पुरा बेजारार बसतती तेदना तगल अण्णन फ्रेंड असतेकलो हनुमप्पा म्हणून तो म्हणता अयो तुमगेला अण्णन सांगितलं अशी नाही हे तुम्ही खोंडीला पळयती हक्का द्राक्षी बी पूर्ती घालाती तेद्द तुमका हे कसं निधी मेळता म्हणून सांगितले म्हणता तेदना हे चढू हे कसं नाही द्राक्षी बी गलरी निधी मेळतवे कशी ते म्हण निमगितती ताका तो हनुमप्पा मिगेला गितली द्राक्षी बी अस तुमगेले अण्णन मिगेला दिलेले त्या तुमक दिता तुम्ही पूर्ती हंग बिक्कून सोडाती आणि ताका टाइमाक समजावून गोबर की उद्दाकी पूर्ती घालाती तुमकां कसं घालका म्हणून हा सांगता तशी कराती मागीर तुमकां निधी मेळत पळे म्हणत तो तेदना ते चढू गॅरंटी नवे आता मी इतलं काम केला आणि तू सांगील कामही करतती खंय पुणी दान अशी अस म्हण जाल्यार रे आम्ही तुका सोडाती म्हणून चलीचन चढू ताका सुत्तू गट्टून सांगतती ताका तो हनुमप्पा खंडीत दत्त पळे म्हण सांगून वता ते चढू ते द्राक्षी बी पूर्ती कडे बिकून सोडतती दीस गेल तशी ते द्राक्षी बी एक मळक येऊन झाड सुर दत्ता सಣ್ಣ ಸಣ್ಣ ಪಾನ್ ಯೋನು ಕಡೆ ದಿಗದಾನು ಮಗಿರ್ ವಾಲಿ ದತ್ತ ಕೊಯ್ ಪೊಳನರಿ ದ್ರಾಕ್ಷಿ ವಾಲಿ ತೆದ್ನ तो हनुमप्प येऊन हे द्राक्षी वाली अशी सोडचनज्ज आका पुरा मंटव घालका म्हण सांगता हे चारी जण सेरून मंटवानी घालतती निधी मेळत नवे मज्जा शेक अशीची आणि इतके दीस होता आणि चारी जण निधी मेळत म्हण आशेक त्या कुद्दा घालचे मागीर ते झाडांक किडी आनी अशी वखद मारचे पुरा काम शदेर करतती तशीची दीस होता तंतु द्राक्षी दत्ता एक राशी द्राक्षी दत्ता तेदना हनुमप्प म्हणता तुमको निधी मेळचे कालू लग्गी आयले आणि कसं मेळता हे द्राक्षी पूर्ती काणू विकती मस्त निधी मेळता म्हणता ते ऐकून चढूवांक आश्चर्य जाता हो अण्णन सांगील निधी मला हेवे म्हणून तेदना हनुमप्प म्हणता वै निधी मला हेंची तुमगेला अण्णन सांगिले तुम्ही इतले दीस सुमारी जावन आसिलींत वैवे एक काम करना आसिलींती तेंचे अत्त पळय खुंडूनु ते झाड कोरनु कडेरात मंटव घालनु किच्छ द्राक्षी येले हे पूरा विकले म्हळ्यारी मस्त दुड्ड येता केदनाय कसं गोतस्वे गोल्ड खल्लरी स्वर्ग सुख कोणकी कोण दवरला आम्ही खल्लरी ते चांग दायना ते आणि तंकय बेजार जाता आम्ही कष्ट पावच्याक हन्नी खावच्याक म्हणून तशी परा दुसरे हंगान तशेच पडे ते चांग नाही आता तुमका हाजे महत्व कळली नवे आणि केदनाय तुम्ही अशीच गोळण खाऊ का म्हण सांगता तेदन ते चारी चढूवांक दोळे उद्दा येता होई नवे अण्णन काम करताना आम्ही बैसून खातसिलींती अन्न लोट्टो आम्ही काम केलेलं जाल्यार आमगे ल्हान हुशार जावन आसतसिलो आणि के ಸ್ವಲ್ಪ काळ आसतसिलो छे आम्ही असल चुकी केल म्हणून बेजार जाता तेदन त्यांनी चारी चढूव एक शपथ करतती अनिवेर आम्ही अशी सोमारी धावन आसनती केदनाय आम्ही चुरकू धावन अशी काम करून मस्त दुड्ड संपादन करतती म्हणून परत शपथ घालतती अशीची वर्ष गेल म्हणके त्यांनी श्रीमंत दत्ता वतती मागीर तांक ಹೊರಡಿಗೆ धावन चरडू बाळपुरा धावन सुखार आसतती होई ಹೊಳೆमा घोळण खल्लारी स्वर्ग सुख काणी भारी लायक आसिले हाय तुम्ही आमगेल काणी ऐकल नवे
मस्त मस्त व्हिडिओ घालचक प्रोत्साह करती. आमक मस्त व्हिडिओ घालचक स्फूर्ती मेळचे. तुमगेले लाईक्स कमेंट्स शेअर दकुन दयकोन आमक सपोर्ट करती. हे काणी कशी असेल म्हणून दयकोन कमेंट्सन तिलसी येते. आणि वरलेल पर चेडवान सांगला नवे दयकोन आमक सपोर्ट करती. आता तर कोणी चढ आमगेल व्हिडिओ पळयताना ती मस्त बेजार दिसता. तश कोर नाका ती प्लीज आमक सपोर्ट करती.